लीडिंग मिलिंद करतील, मिलिंद आणि चैतन्य पुढे राहतील. So, what's up? Long time no see. Well, we means horsemen. So lot happened in the last year because my GoPro is dead, and right now one of my friend have asked me to take his GoPro and move ahead with the ride. So we'll be recording this ride. Not sure where everyone is right now. So I'm riding to MOTOVERSE right now, that is Rider Mania arranged. So it's an biking event by Royal Enfield, and everyone around India comes to that event, and so this is my first time and I'm on my way to that event. So this is the whole group that we're traveling along with. Let's go. I think everyone will take their time, so we'll just move on. Look at this, man. Shit. So hopefully we will be reaching Goa. By the way, event is in Goa. So we'll be reaching Goa around 12:30. Right now it's 7 o'clock and we are riding from Ratnagiri to Goa. Look at that. Alright. का थांबलेत का पण काय आलं? आता आम्ही एकत्र ओके ओके ओके. आता फक्त लाईन अप घेऊन ओ त्या हॉटेलची जी मॅपची लोकेशन पाठवा ना. मलाही माहिती नाही. नाव काय म्हणाला? साहेब लोकेशन नाही, फैजलनी लोकेशन शेअर नाही केलं म्हणून आता ते लोकेशन नाही म्हटलं मला काय. नाही, फैजल सगळ्यात पुढे आहे माझ्या मते. सगळ्यात पुढे आहे फैजल. तुमच्या पण पुढे आहे फैजल. माझ्या पुढे होताच, पण तो एवढा 380 किलोमीटर पुढे जाईल एवढं वाटलं होतं मला. फोन लावून कंट्रोल होतं. तुला कॅमेराला हे डिस्टर्ब करत नाही तितकं? नाही, कारण त्या परफेक्ट त्याच्यातनंच आहे ते. मला वाटतं हे ट्रान्सपरंट आहे ना. ट्रान्सपरंट नसतं ना तर इश्यू आला असता. बिंदू हा ते आहे, ते हाला दिसतंय. हाला लडाखला गेलं तेव्हा तेच झालं. एक असा डॉट आलाय त्याचा ते व्हिडिओ बघताना. फ्लॅग चांगला आहे. फ्लॅग कुठून घेतला तेवढा? फ्लॅग अच्छा, तो फ्लॅग मस्त. आणि तो इकडे शिवला का? मस्त आहे, मस्त वाटतोय. माझा बी पॉझिटिव्ह आहे, पण मी चिकटवला तर निघाला. मला शिवून घ्यायचं. चिकटून नाही, ते शिवूनच व्यवस्थित होईल. शिवायला मला येत नाही रे. फोनही हा उचलत नाही तात्या. नाही उचलणार, त्याला व्हायब्रेटच होत नसेल तर काय. नसणार कनेक्टेड. ब्लूटूथ कनेक्टेड नसेल. ब्लूटूथ कनेक्टेड नसणार. गाणी पण ऐकतो मस्त. अजून कोण यायचंय? अजून एक बघूया कोण. अजून कोणतरी पाठीमागे आहे आपल्या, म्हणजे माझ्या तरी अजून एक कोणतरी पाठीमागे आहे. थंडरबर्ड आहे त्यांची. नाही, थंडरबर्ड आली काय? नाही
नाही हो, अजून एक थंडरबर्ड आहे. रायनॉक्सचे जे बॅग पॅक्स आहेत ना, रायनॉक्सचे सॅडल आहेत बघा. योगेश थांबला. नाही, रायनॉक्सची सॅडल आहे बघा. ती योगेशची काय? योगेशची होती. आपण किती गाड्या होतो? 1 2 3 4 5 6 7 किती वेळ दाखवतोय बघितलं? आईच्या गावात काय तू एवढा ग्रुप बघायचंच नाही. साहेब किती असेल अंदाजे? तेच बघतोय. राजापूर मला तर किती आहे? 21 किलोमीटर. 22 आणि तिथून अजून तरी आपलं 80 किलोमीटर आहे. हायवे पर्यंत कनेक्ट होईपर्यंत एकत्र जाऊया असं. हां, हायवे पर्यंत. मग काय तो एकच रोड आहे ना. धबधबा त्यांना पुढे राहू दे ना, त्यांना पुढे राहू दे, मग तेच आपल्याला घेऊन जाते सगळ्यात बेस्ट. आम्ही राहतो रे साम गपचूप मागे, तूच नाही राहत. हो, सगळ्यात पाठीमागून आता आलो मी आणि मलाच बोलाय हे थांबला. आम्ही सांगितलं काय. ऍक्च्युली खाऊन आलाय तो. नाही रे बाबा, तुला सोडून मी खाईन का? मला माहिती आहे. कशाला लागला तुला? काय एवढा वेळ कसा लागला? अरे मी तुमचे फोटो काढत बसलो, नंतर मग मी स्लो झालो, मग बराच एकदम व्यवस्थित. त्यामुळे ही बरी आली. हो, त्या धबधबा आमच्या इथूनच ना, तो मधला रस्ता आहे. आपल्याला नाही बाबा माहिती. कोणीतरी माझी तुझी चावी हरवलीस ना, ती तिकड चालत असता. अच्छा अच्छा अच्छा. सरळ चालत राहा. मग काय काय? ओके ओके, चला पुढे. काय बोलताय? 50 किलोमीटर अजून नेक्स्ट स्टॉप. स्वप्नील कुठे आहेत? फैजल काय ऐकत नाही. काय काय ते?
ना माझ्यामध्ये आले सगळे 1 2 3 4 5 6 7 8 9 गाड्या. माझ्या पुढे ऍक्सिडेंट झाला. पलटी अरे बापरे. मग आलो पुढे आणि अशी पलटी झालेली अशी अशी लेडी होती फक्त सिंगल. सोलार पॅनल वगैरे गावात सोलार पॅनल होता हां त्याला डिझायर होती हो डिझायर. बोललात की नाही खरं चैतन्य दम गाडी हलवायला लावता. इंट्रोडक्शन काय तरी स्वतःची इंट्रोडक्शन नाही एवढ्या जवळ येऊन थांबणार आहे थांबतोय. ओके बरं बरं ठीक आहे. आम्ही होतो पुढे होतो. स्ट्रेट चैतन्याला सांगतो ए बाबा थांब तू मी जातो पुढे. तुमचं अकोमोडेशन दुसऱ्या यायला आहे कदाचित. इकडून वर जावं लागेल कदाचित. तो लावतोय मॅप लावतोय. ठीक आहे चल भेटूया लंचला भेटू. हो चला चाललो मी.